नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी 5 प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत आणि हे तांदूळ आहेत. ह्या डाळी मी 5 तास भिजवून घेतलेल्या आहेत. ही तुरीची डाळ आहे, ही चण्याची डाळ आहे, ही मसूरची डाळ आहे, ही मुगाची डाळ मी सालीसकट घेतली आहे आणि ही उडदाची डाळ आहे. त्याच्यात मी 1 चमचा मेथी भिजत घातली होती. ह्या सगळ्या डाळी मी 2-3 पाण्यातून चांगल्या धुवून मग भिजत घातल्या होत्या आणि आत्ता त्याच्यावरचं मी हे पाणी काढून घेतलं आहे सगळं. ह्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ वाटायचं आहे सगळं. ह्या डाळी सगळ्या 1-1 वाटी आहे आणि 1 वाटी तांदूळ आहेत. तर आता मी हे सगळं आधी वाटून घेते मिक्सरला बारीक करून. इथे मी ह्या सगळ्या वाटी डाळी 5 प्रकारच्या वाटून घेतल्या आहेत आणि हे तांदूळ आहेत. आता हे आपण सगळं एकत्र मिक्स करूया. जास्त पाणी घातलं नाही आधी वाटताना मी. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. इथे मी पीठ सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि 2 टोप्यांमध्ये काढून ठेवलं आहे, कारण ते आता आपण रात्रभर असंच आंबवण्यासाठी ठेवणार आहोत. तर ते पीठ आंबून येईल भरपूर म्हणून मी अर्धं करून ठेवलं आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि असंच एका गरम फडक्यामध्ये किंवा नॅपकिन टॉवेल सुती कपड्यामध्ये आपण हे ठेवून देऊया बांधून. मी दाखवते तुम्हाला. इथे मी कॉटनची साडी घेतली आहे आणि हे पिठाचा डब्बा आहे. आता थंडीच्या दिवसात पीठ जास्त येत नाही म्हणून असं गरम कपड्यामध्ये कॉटनच्या किंवा टर्किसचा टॉवेल असेल त्याच्यात असं बांधून ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं आंबून येतं. आता हे आपण सकाळी पीठ आंबून आलेलं बघूया. रात्री आपण पीठ ठेवलं होतं आपलं मिक्स डाळींचं, ते पण आलं आहे का बघूया. हे बघा, मस्त पीठ एकदम फुलून आलेलं आहे. ते आपण थोडं मिक्स करून घेऊया. पिठाचे आपण 2 प्रकारचे नाश्ते करणार आहोत. 1 डोसा मिक्स डाळीचा आणि 1 मिक्स डाळीची इडली. त्याच्यासाठी मी इडलीसाठी थोडं दुसऱ्या भांड्यात काढून घेते. हे पीठ मी आधी बाजूला ठेवते. इथे आपण इडलीला पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात मी ह्या भाज्या घेतल्या आहेत. भोपळी मिरची आहे, थोडीशी मटारचे दाणे आहेत थोडे वाफवून घेतलेत आणि 1/2 टॅमॅटो आहे. हे आपण त्याच्यात मिक्स करूया. मिक्स डाळीची व्हेज इडली करणार आहोत आपण आज आणि चवीनुसार मीठ टाकूया त्याच्यात. हे सगळं मिक्स करून घेऊया. आपण इडली पात्राला तेल लावून घेऊया आधी. इडली आपण भरून घेऊया. Thank you.
इथे मी इडली कुकरमध्ये पाणी तापत ठेवले आहे, त्याच्यात आपण ही इडली वाफवायला ठेवूया। एक 15 मिनटं इडली चांगली वाफवून घेऊया। आपली इडली वाफवून होते तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया। मी इथे ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेत, 3-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 1 इंच आल्याचं तुकडा आहे, 7-8 लसूण पाकळे आहेत आणि थोडीशी कोथिंबीर आहे। आपण आधी चटणी वाटून घेऊया। याच्यात या 2 चमचा डाळ्या टाकूया आणि चवीनुसार मीठ टाकूया। तर हे मी चटणी आधी वाटून घेते। इथे आपली चटणी वाटून तयार आहे, पण एका बाऊलमध्ये काढून घेऊया। इथे मी फोडणीसाठी तेल गरम करून घेतलंय, त्यात 1 चमचा मोहरी टाकूया, 1 चमचा जिरं, 10-12 कढीपत्त्याची पानं, 1/4 चमचा हिंग टाकूया आणि ही फोडणी आपण चटणीवर टाकूया। जे डोश्याचं बॅटर आपण ठेवलं होतं त्याच्यात मी थोडंसं पाणी घालून पातळ करून घेतलंय। इथे मी गॅसवरती पॅन ठेवला डोश्याचा, आपण डोसा टाकून घेऊया। आपला डोसा चांगला शेकला आहे। तुम्हाला 2 साईडने हवा असेल तर 2 साईडने शेकवून घ्यायचा, मी 1 साईडने शेकवते। आपण हा काढून घेऊया। असे आपले मिक्स डाळीचे डोसे आणि मिक्स डाळीची व्हेज इडली तयार झालेली आहे। खूप छान झालेली आहे, चवीला पण छान होतात। अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।